ठाकरे सरकाराची बेरेस्तारा बहुमत चाचणी जातली। हे चाचणेक शिंदे गट महाविकास आघाडी सरकारा आड मतदान करतलो। हे विशीं गोमंतक टीव्हीचे न्यूज एडिटर दिनेश केळुस्कर हाणें शिंदे गटाचे मणियारे आनी बंडखोर आमदार दीपक केसरकार हांचे कडेन संवाद साधलो। आपल्या बरोबर आहेत आमदार दीपक केसरकर। केसरकर साहेब, उद्या बहुमत चाचणी सिद्ध करा असं पत्र राज्यपालांनी दिल्याचं कळतंय। त्यानुसार तुमच्या गटाची काय तयारी आहे? आम्ही उद्या जर असेल तर उद्या आम्ही हजर होणार मुंबईला। आम्ही आमचं मतदान करणार आणि या सरकारचा पाठिंबा आम्ही काढून घेतलेला आहे। हे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा दिलेलं आहे। त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही। आणि विधानसभेचा जो शिवसेना गट असतो त्याचेच शिंदे साहेब प्रमुख आहेत आणि आम्हीच तो गट आहोत असं आमचं म्हणणं आहे। पण दुसरीकडे या गटाचं अजून रजिस्ट्रेशन म्हणा किंवा नोंदणी अशी न करता अशा प्रकारे तुम्हाला त्या पाठिंबा देता येऊ शकतो का? नोंदणी आमची मुळातच झालेली। आमची नोंदणी रद्द करण्याचा 14-15 आमदारांना अधिकारच नाही। आम्ही 55 लोकांनी सही करून त्यांच्या पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे। आणि व्हीप जर त्यावेळेला होते सुनील प्रभू, त्यांना स्वतःच्या याने व्हीप काढता येत नाही। त्यांना पक्षप्रमुखांनी तिथल्या विधानसभेचा जो पक्षप्रमुख आहे त्याचे अप्रुव्हल घेतलं पाहिजे, नंतर ते व्हीप काढू शकतात। स्वतः व्हीप काढू शकत नाही। आणखीन एक महत्वाचा प्रश्न विचारतो। चर्चा अशी आहे की शिंदे गट आहे, या गटाला एकतर कुठल्या तरी पक्षामध्ये मर्ज व्हावं लागेल किंवा स्वतंत्र राहावं लागेल। नेमका हा तिढा कसा सोडवणार आहात? शिंदे गट भाजपमध्ये मर्ज होणार आहे का? नाही, बिलकुल नाही। आम्ही शिवसेनाचा जो विधिमंडळातला गट आहे तो आम्ही आहोत। त्याच्यामुळे आमचं स्वतंत्र अस्तित्व आहे। उरलेले जे 14 मेंबर आहेत त्यांना मेजॉरिटी बरोबर यायला लागेल आणि आम्ही जो व्हीप इश्यू करू त्याच्यावर त्यांना मतदान करायला लागेल। त्याच्यामुळे त्यांना सुद्धा या सत्तेच्या विरोधात मतदान करायला लागेल। अंतिम टप्प्याची चर्चा कुठपर्यंत आलेली आहे? भाजपकडून तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे अधिकृतपणे? आणि सरकारचं एकंदरीत स्वरूप कसं असणार आहे आगामी? नाही बघा, अजून सरकार वगैरे पुढच्या गोष्टी आहेत। आधी तर असं आहे की आम्ही उद्धव साहेबांना परत विनंती करत होतो की तुम्ही यांच्या बरोबरची आघाडी तोडा। आम्हाला बोलवण्यापूर्वी आम्ही आमची भूमिका सांगितली की कुठल्याही परिस्थितीत आम्ही एनसीपी आणि काँग्रेस बरोबर जाणार नाही। आमची भूमिका ऐका ना आणि त्याच्यावर हे करा। त्याच्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा आवाहन केलेलं होतं की पुन्हा चर्चेला ते तयार होते। त्याला फारसा प्रतिसाद देण्यात आलेला नाही तुमच्या गटाकडून, त्याचं कारण काय? त्याचं कारण काय की आम्ही काल रात्रीपर्यंत सांगितलं होतं की आज शेवटची मुदत, आम्ही खूप काळ थांबू शकणार नाही। फ्लोअर टेस्ट होते आहे, तर आज तरी तुम्ही निर्णय घ्या आणि आज तरी तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबरची युती तोडा, आघाडी तोडा, असंच आमचं म्हणणं आहे। त्यांनी ते ऐकलं असतं तर सगळे परत गेले असते, पण आता ती वेळ निघून गेली। आता काही होऊ शकणार नाही। ते मोदी साहेबांशी बोलू शकले असते, ते त्यांचे संबंध आहेत जुने, तर त्यांनी तेही नाही केलं। त्याच्यामुळे आता काय, ते डायरेक्ट बीजेपी बरोबर करू शकले असते। शिंदे साहेबांना, बाळासाहेबांची जी इच्छा होती की एका शिवसैनिकाला मी पदावर बसवेन, मग ती इच्छा त्यांची पूर्ण होऊ शकली असती, परंतु तसं होण्याचं कदाचित तसं योग नसेल। एक महत्वाचं म्हणणं शिवसेनेचं असं आहे की हे सगळं बंड करताना शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना न विचारता केलं गेलं किंवा न सांगता केलं गेलं आणि याच्यामध्ये संपूर्ण भाजपाची सगळी फ्रेंडी आहे। चुकीचं आहे। मी तिथून निघण्यापूर्वी मी हे केलेलं आहे, बोललेलो आहे। माझ्यावर 5 ज्येष्ठ मंत्री होते, सगळे साहेबांची समजूत घातली आणि तरी असताना काय झालं, मी घरी जाताना परत माझ्या मागे गाड्या लावल्या युवा सेनेच्या। कसं वागतात ही लोक, जरा विचार करा ना। मी मुंबईत हे घेतली प्रेस कॉन्फरन्स, नंतर निघालो। किती संख्या जर असेल तुमची जास्त, तर मुख्यमंत्री कोण असतील, उपमुख्यमंत्री कोण असतील? नाही, ते सगळं शिंदे साहेब आणि बाकी बीजेपी नेते फडणवीस साहेब आणि इतर लोक ठरवतील, आम्ही नाही ठरवणार। केसरकर साहेब, धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल।